सुस्वागतम सर्व जमलेल्या माझ्या रसिक माय बापांना, शिवराम बुवा वस्ताद आणि सहकारी मंडळी यांचा शाहीर मानाचा मुद्रा. तसे आज हे छोटीशी कला आम्ही सादर करीत आहोत. भाषण करता बघायला येत नाही, अधिकारी बंधू आमचे भाषण करतात, पण थोडाफार आपल्या समोर बोलतोय. ही छोटीशी कला आमच्या समोर सादर करतो. तत्पूर्वी जो गावामध्ये एक विषय चाललाय, सर्वांना मी सूचना देतोय की आपल्या गावामध्ये जे ठरलं की 6 शाहिरांचं नाव आलाच पाहिजे, त्या पद्धतीने आमचे वस्ताद शिवराम पोटले यांनी त्यांच्या जवळील सर्व शाखा होत्या त्यांना मेसेज पाठवून की पेठ गावाची जी वंशावली आहे ती पूर्ण गावे आणि ते सगळे शाखेवाले गायला लागले. कुणाच्या मनामध्ये काही शंका असेल तर त्यांच्याकडे जाऊन बोलावं, कारण आम्ही जेवढ्या शाखा होत्या तेवढ्यांना मेसेज करून त्या सगळ्यांना बाहेर गावचे जे शाखेवाले होते त्या सर्वांना की पेठ गावामध्ये शाहिरांचा एकत्रपणा आला हे सर्वांना चांगलं वाटलं आणि आपल्या गावाचं त्यांनी स्वागत केले, सर्व शाहीर एकत्र आले. तसेच मला हेही सांगायचं आहे की शंभूराजू घराणा या घराण्याचे अध्यक्ष आपले गोविंदलाल यांचे चिरंजीव यांना अध्यक्षपद दिलंय. तसेच मोठेपण म्हणजे आपल्या गावामध्ये त्या नाता शंभूराजू घराण्याचे एवढा मोठा घराणा आपला आहे, रत्नागिरी, राजापूर, मालवण इथपर्यंत गेलाय. त्या शंभूराजू घराण्याचं उपाध्यक्षपद आपल्या गावातील विद्यानंद अधिकारी यांना मिळावे, त्यांचं मी इथे स्वागत करतो. कारण एवढी मोठी ही जबाबदारी पडल्यानंतर अजूनपर्यंत शक्ती तुझ्या
महामानाच्या महामानवाला शुद्ध त्यागी त्या पूज्य गौतमाला वंदितो सवे भुवा वाडवडलाली झोपसीला सा
असतील. गुरु मानकर सोडून जाता आठवण येते उठता बसता कसा लागा राता फेरा गुरु मानकर सोनियाचा तारा जग सोडून गेला कोकणचा हिरा गुरु मानकर सोनियाचा तारा जग सोडून गेला कोकणचा हिरा गुरु मानकर सोडून जाता आठवण येते उठता बसता गुरु मानकर सोडून जाता आठवण येते उठता बसता कसा काळाचा फेरा गुरु मानकर सोनियाचा तारा जग सोडून गेला कोकणचा हिरा गुरु मानकर सोनियाचा तारा जग सोडून गेला कोकणचा हिरा आशीर्वाद दिला तुकाराम पानकर शाहीर झाला शक्ती तुला जाणी शक्ती तुला नावा रूपाला तारा कोकण काबीज केला कोकण काबीज केला तारा कोकण काबीज केला तीन गावाची वाढवी शान गायन
चमकला पेन गावाचा हिरा, चमकला पेन गावाचा हिरा, जणू चंद्राचा तारा, कसा काळाचा फेरा, गुरुवांकर सोनियाचा तारा, जग सोडून गेला कोकणचा हिरा, गुरुवांकर सोनियाचा तारा, जग सोडून गेला कोकणचा हिरा. शुभ प्रारंभिया शुभ वंदने माझे तुला मोरेश्वरा, करुणेच्या सागरा, वंदने माझे तुला मोरेश्वरा, करुणेच्या सागरा. आज या पामरा देव स्वरूपा मजवर करावी कृपा, श्री छत्रधरा दयासरा. देवऋषी
ज्ञानम चला करूया ज्ञानवृद्धी. चॅनल लाईक व सबस्क्राईब नक्की करा.